ओके स्टूडेंट्स, मागच्या लेक्चरला आपण डायझोटायझेशन रिएक्शन बघितले होते, भरपूर रिएक्शन डायझोटायझेशनचे बघितले होते. पण आज आपल्याला एक नवीन पॉइंट शिकायचा आहे, रिएक्शन इन्व्हॉल्विंग रिटेन्शन. येतो फोकस करायचं, मी काय म्हणतो, रिटेन्शन ऑफ डायझो ग्रुप. डायझो ग्रुप मध्ये कोणता, तो N2+ हा तो डायझो ग्रुप होता. यालाच आपण ऍझो कपलिंग रिएक्शन पण म्हणतो. काय म्हणतो, ऍझो. नायट्रोजनला दुसरं नाव आहे ऍझो, याला ऍझो कपलिंग रिएक्शन पण आपण म्हणतो. आता बघा ही रिएक्शन कशी असते. आता काल आपण बघितलं की बेन्झीन डायझोनियम क्लोराईड, तर प्रत्येक वेळेस आपण हा N2 गॅस येतो काय करायचं, बाहेर काढत होतो. प्रत्येक वेळेस आपण N2 गॅस काय करायचं, बाहेर करायचं, काढायचं. म्हणजे N2 गॅस इथं रिटेन होत नाही. हा N2 गॅस इथं रिटेन होत नाही. पण आता आपल्याला असे रिएक्शन बघायचे आहे जिथं हा रिटेन्शन ऑफ ऍझो ग्रुप, म्हणजे ऍझो ग्रुप काय होतो, रिटेन राहतो. समजतं? आता बघा, आपल्याला तीन रिएक्शन बघायचे याच्यात. तर पहिलं मी इथं बेन्झीन डायझोनियम सॉल्ट काढतो. हा N ट्रिपल बॉन्ड N एन Cl मायनस. बघा हा जो नायट्रोजन, याच्याकडे किती बॉन्ड आहे, 1 2 3 4, याच्याकडे चार बॉन्ड आहे. म्हणजे इथं काय चार्ज असणार, पॉझिटिव्ह. आणि Cl त्याच्या क्लोज व्हिसिनिटी मध्ये असणार, तुम्ही इथं पण लिहू शकता असं. तर याला आपण काय म्हणायचं, बेन्झीन डाय ऍझो नियम सॉल्ट, किंवा इथं आता क्लोराईड घेतलाय म्हणून इथं मी लिहितो बेन्झीन डायझोनियम क्लोराईड. मी सांगितलं क्लोराईडच्या जागेवर ब्रोमाइड पण घेऊ शकतो, HSO4 पण घेऊ शकतो, BF4 पण घेऊ शकतो, BF4-. याची रिएक्शन जर मी फिनॉल संघ केली, याची रिएक्शन कशा संघ केली, फिनॉल. बघा हा झाला फिनॉल. तर तुम्ही काय करायचं, फिनॉलचे पॅरा पोझिशन, फिनॉल हा आहे तर त्याचं पॅरा पोझिशन मधलं इथं हायड्रोजन काढायचं. बघा फिनॉल म्हणजे इथं सगळ्याच पोझिशनला हायड्रोजन, पण फिनॉलच्या पॅरा पोझिशन मधून काय काढायचं, हायड्रोजन काढायचा. तो हायड्रोजन HCl सगळं जाईल, म्हणजे काय बाहेर जाईल, बघा इथं येतो HCl बाहेर जाईल. आता बघा हा जो याचे जे इलेक्ट्रॉन्स आहे ते या नायट्रोजनवर अटॅक करेल, आणि हे दोन इलेक्ट्रॉन्स या नायट्रोजनवर जाईल. का बरं हे दोन इलेक्ट्रॉन या नायट्रोजनवर जाईल, कारण या नायट्रोजनवर पॉझिटिव्ह चार्ज आहे. बघा हा हायड्रोजन गेला हा Cl सगळं बाहेर काय जाणार, HCl. याचे इलेक्ट्रॉन्स अटॅक करणार या नायट्रोजनला, या दोन इलेक्ट्रॉन्स या नायट्रोजनवर जाणार, कारण या नायट्रोजनवर कोणतं चार्ज आहे, पॉझिटिव्ह चार्ज आहे. तर काय तयार होणार बघा, ही रिंग N डबल बॉन्ड N आणि ही एक रिंग आणि इथं OH. बघा आहे का नाही, यालाच आपण म्हणतो डाय इज प्रिपेअर. डाय, डाय म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ कलर. आणि कोणत्या कलरची डाय असते, ऑरेंज कलर डाय, ऑरेंज कलर डाय. याला आपण या N डबल बॉन्ड N याला आपण ऍझो ग्रुप म्हणतो. कोणता ग्रुप म्हणतो, ऍझो, AZO. म्हणून आपण या रिएक्शनला ऍझो कपलिंग रिएक्शन सुद्धा म्हणतो. म्हणजे फिनॉल जर घेतला तर कोणता कलर येणार, बघा कोणता कलर येणार, ऑरेंज कलर डाय तयार होणार. आणि डाय इंडस्ट्रीमध्ये आपले जे क्लोथ असतात, सुरुवातीला ते क्लोथ कसे असतात, व्हाईट असतात, मग वेगवेगळे डाय टाकून त्याच्यावर काय केलं जातं, त्याला कलर्स केले जातात. म्हणजे डाय मीन्स इट्स अ कॉम्बिनेशन ऑफ कलर. किंवा बऱ्याच रिएक्शन
आपण केमिस्ट लॅब मध्ये जे इंडिकेटर वापरतो तसेच पण ऑरेंज डाय वापरली जाते, तर फिनॉल जर असेल तर ऑरेंज डाय। ओके, आणखीन आपल्याला दोन रिएक्शन शिकायचे, पण पहिले आपण याचे मेकॅनिझम बघू। आणि ही रिएक्शन बेसिक कंडिशन मध्ये केली जाते, कोणत्या कंडिशन मध्ये? बेस, याचा पीएच साधारण 9 to 10 हा पीएच असतो, पीएच इज 9 to 10 म्हणजे बेसिक कंडिशन मध्ये ही रिएक्शन होते। तर बघू आपण याचे मेकॅनिझम कसं असतं। आणि बघा इथं N2 हा ग्रुप रिटेन केलाय, म्हणजे तो बाहेर गेला नाही। बाकी काल जे रिएक्शन बघितलं त्याच्यात N2 गॅस बाहेर जातो, पण इथं N2 गॅस बाहेर जात नाहीये, म्हणून आपण लिहिलंय रिटेन्शन ऑफ डायझो ग्रुप। हा डायझो ग्रुप काय होतो? रिटेन्शन होतो। आणि N डबल बॉन्ड N याला आपण कोणता ग्रुप म्हणतो? ऍझो ग्रुप म्हणतो, म्हणून या रिएक्शन आपण ऍझो कपलिंग रिएक्शन म्हणतो। ओके, याचे मॅकॅनिझम बघू आपण। बघा मी इथं काय घेतलं, फिनॉल। आता बेसिक कंडिशन मध्ये तुम्ही इथं घेऊ शकता NaOH हा OH मायनस हा H घेईल, हा H असं दाखवतो, बघा OH मायनस हा H घेईल। बघा ऑलरेडी याच्याकडे मायनस नाही, म्हणजे त्याच्याकडे इलेक्ट्रॉन्स आहे, फक्त हायड्रोजन घेईल। मग दोन इलेक्ट्रॉन कोणावर राहणार? ऑक्सिजनवर। म्हणजे इथं बाहेर काय जाणार? वॉटर। आणि काय द्यायला होणार? ओ मायनस, म्हणजे काय तयार होणार? फिनॉक्साईड। बघा आता फिनॉक्साईड हा रेझोनन्स मध्ये स्टॅबिलाईज असतो, रेझोनन्स कसं दाखवायचं? हे दोन्ही इलेक्ट्रॉन इथे येणार, म्हणजे डबल बॉन्ड तयार होणार। पण इथं बघा कार्बन आहे, कार्बन ऑलरेडी किती बॉन्ड्स? बघा 1 2 3 आणि हा 4, कार्बनला 4 बॉन्ड्स आहे। कार्बन पाचवा बॉन्ड फॉर्म करेल का? नाही फॉर्म करणार, म्हणून हे दोन इलेक्ट्रॉन इथं आल्यानंतर हे दोन इलेक्ट्रॉन इथं जाते। आता डबल बॉन्ड इथं तयार होईल, म्हणून हे दोन इलेक्ट्रॉन इथे येतील। रेझोनन्स इज ऑलवेज शोन बाय डबल हेडेड एरो, काय तयार होईल बघा। असं तयार होईल, आणि निगेटिव्ह चार्ज कुठं आला? आता पॅरा पोझिशन ला आला। बघा आता ही रिंग असली तुम्ही, आता निगेटिव्ह चार्ज पॅरा पोझिशन ला आला आणि असं आहे। आता बेन्झिन डायझोनियम क्लोराईड हा N ट्रिपल बॉन्ड N, नायट्रोजन वर कोणता चार्ज पॉझिटिव्ह, त्याच्या क्लोज विसिनिटी मध्ये कोण राहणार? सीएल मायनस। आता हा निगेटिव्ह, आता काही जरा हा बेंझिन डायझोनियम सॉल्ट मोठा काढतो बघा। N प्लस ट्रिपल बॉन्ड N आणि इथं काय? सीएल मायनस, त्याच्या क्लोज विसिनिटी मध्ये। आता बऱ्याच जणांना असं वाटलं या निगेटिव्ह ग्रुप कुठे अटॅक केला पाहिजे? या नायट्रोजन वर, कारण या नायट्रोजन वर कोणता चार्ज आहे? पॉझिटिव्ह चार्ज आहे। पण या नायट्रोजन ला ऑलरेडी बॉन्ड्स किती? बघा 1 2 3 आणि हा 4, नायट्रोजन मॅक्सिमम 4 बॉन्ड फॉर्म करू शकतो। आतापर्यंत नायट्रोजनला 5 बॉन्ड फॉर्म केलेला असा कंपाऊंड सापडला नाहीये, म्हणून नायट्रोजन मॅक्सिमम किती बॉन्ड फॉर्म करू शकतो? 4 बॉन्ड। नायट्रोजनने 3 बॉन्ड फॉर्म केलं तर 1 लोन पेअर, 4 बॉन्ड फॉर्म केलं तर पॉझिटिव्ह चार्ज। बघा 4 बॉन्ड फॉर्म केलं म्हणून आपण याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज दिला। बघ काय होईल, हे दोन इलेक्ट्रॉन या नायट्रोजनवर अटॅक करतील आणि हे दोन इलेक्ट्रॉन या नायट्रोजनवर जातील, कारण याचा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला रिमूव्ह करायचा आहे। तर काय तयार होईल बघा, डबल बॉन्ड को, इथं बॉन्ड, इथं बॉन्ड, इथं N डबल बॉन्ड N,
ओके आता पुढली स्टेप हा जो कंपाउंड आहे बघा हा एरोमॅटिक आहे का नाही म्हणून आपल्याला एरोमॅटिक करायचं आता इथे कार्बन आहे एक दोन तीन बॉन्ड आहे म्हणजे इथे एक हायड्रोजन पण आहे इथं काय हायड्रोजन आणि इथं निगेटिव्ह आयन कोणता आहे सीएल मायनस हा सीएल मायनस हा हायड्रोजन दी मग हे दोन इलेक्ट्रॉन्स इथे येतील हे दोन इलेक्ट्रॉन्स इथे येतील मग हे दोन इलेक्ट्रॉन्स इथे येतील म्हणजे पहिल्या स्टेप मध्ये आपण जे केलं होतं तेच मग काय तयार होईल बघा आता इथं ओ मायनस परत अरोमॅटायझेशन झालंय बघा एन डबल बॉन्ड एन आता इथं काय तयार झालं इथं एच आणि सीएल एचसीएल तयार झालं जर इथं एचसीएल घेतलं म्हणजे त्या लिक्विड मध्ये एचसीएल आहे एचसीएल आहे म्हणजे काय एच प्लस आहे तर ओ एच मायनस हा एच घेईल आणि हा सीएल बाहेर जाईल म्हणजे परत फिनॉल तयार होईल ओ एच हा एन डबल बॉन्ड एन आणि हे रिंग दिसतंय सगळ्यांना ओके तर बघा ही मेकॅनिझम आणखीन एकदा समजून सांगतो कारण आपल्याला पॅरा पोझिशनलाच अटॅक का हे माहित पाहिजे बघा आज आला फिनॉल इथं एनएओएच बेसिक कंडिशन ओएच मायनस हायड्रोजन घेईल हे दोन इलेक्ट्रॉन इथं जातील म्हणजे काय तयार झालं फिनॉक्साइड हे दोन इलेक्ट्रॉन इथे येतील तर कार्बनला पाच बॉन्ड होतील म्हणून हे दोन इलेक्ट्रॉन इथं दोन इलेक्ट्रॉन इथं शिफ्टिंग होईल आणि काय तयार होईल निगेटिव्ह इथं हा बॉन्ड इथं डबल बॉन्ड होईल फिनॉल घेऊ आपण आता सॉरी का बेन्झिन डायझोनियम क्लोराईड घेऊ हा बेन्झिन एन ट्रिपल बॉन्ड एन इथं पॉझिटिव्ह आणि इथं सीएल मायनस हे दोन इलेक्ट्रॉन सीधे अटॅक करतील हे दोन इलेक्ट्रॉन सीधे येतील का बघ तिथे येतील कारण नायट्रोजनवर पॉझिटिव्ह चार्ज आहे इथं दाखवतो बघा हा इथं एन डबल बॉन्ड एन आणि ही झालेली आता हा ऍरोमॅटिक नाही आहे ऍरोमॅटिक करण्यासाठी बघा इथं हायड्रोजन आहे इथून बाहेर कोण गेला सीएल मायनस सीएल मायनस हा हायड्रोजन घेईल हा दोन इलेक्ट्रॉन इथे येतील या दोन इलेक्ट्रॉन इथं नाही दोन इलेक्ट्रॉन इथं म्हणजे काय तयार होईल हा ओ मायनस हा एन डबल बॉन्ड एन आणि हे रिंग इथं ऑलरेडी एच सी एल आहे सोल्युशन मध्ये एच सी एल म्हणजे एच प्लस सी एल मायनस हा एच प्लस घेईल आणि हा सी एल मायनस बाहेर जाईल तर काय तयार होईल फायनली फायनल तयार होईल हा फिनॉल हा एन डबल बॉन्ड एन म्हणजे आपण ऍज अ ग्रुप म्हणतो ओके आणि याचा कलर कोणता आहे फिनॉल ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस कलर कोणते तर ऑरेंज ऑरेंज डाय ओके तर आता आपण फिनॉल ऐवजी जर वेगवेगळे दुसरे कंपाऊंड घेतले तर काय होईल हे बघू बघा रिएक्शन कशी लिहायची हा
हा झालं बेन्झीन डायझोनियम क्लोराइड. हा झाला फिनॉल. मग काय करायचं, फिनॉलच्या पॅराकोजिशनचा हायड्रोजन आणि हा सीएल बाहेर जाणार, म्हणजे बाहेर काय जाणार, मायनस एच सी एल. आणि हा बॉन्ड या नायट्रोजनला जॉईन होणार, मग हे दोन इलेक्ट्रॉन इथे शिफ्ट होणार सिम्पली. एन डबल बॉन्ड एन बेंझीन डायझोनियम क्लोराइड. हीच रिएक्शन जर आपण एनिलीन संघ केली, इथं एनएच टू एनिलीन, इथं एच आणि इथं सीएल, काय काय जाईल एच सी एल, हे दोन इलेक्ट्रॉन्स इथं, हे दोन इलेक्ट्रॉन्स इथं. म्हणजे रिएक्शन आहे तशीच, मेकॅनिझम आहे तशीच, फक्त इथं फिनॉल ऐवजी आपण काय घेतलं एनिलीन. मग एनिलीन असलं तर त्या कंपाऊंडचा काय कलर असणार, तर त्या कंपाऊंडचा कलर असणार येलो. म्हणजे एनिलीन असेल तर येलो डाय तयार होणार. येल्लो डाय म्हणजे कधी कधी एक्झाम मध्ये कलर वरून विचारलं जातं, इट गिव्ह येल्लो डाय. मग बेन्झीन डायझोनियम कोणा संघ रिएक्ट झाले, एनिलीन संघ, हे ध्यानात ठेवायचं. ओके, आता पुढलं कंपाऊंड बघा. परत आपण घेतलं बेन्झीन डायझोनियम क्लोराइड आणि मी आता घेतो ओके, याला नॅटिलीन रिंग म्हणतात. मी इथं ओ एस टाकतो, याला कोणती रिंग म्हणतात, नॅप्थेलिन रिंग. बघू आपण डबल बॉन्ड सिलिकॉन, डबल बॉन्ड सिलिकॉन, डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड. याला ओ एस या पोझिशन ला म्हणून आपण याला बीटा नॅप्थेनॉल म्हणतो. काय म्हणतो आपण याला, बीटा नॅप्थेनॉल. दोन रिंग जर फ्यूज असेल एकमेकाला तर आपण त्याला नॅप्थेलिन म्हणतो. आणि या पोझिशनवर जर ओ एच असेल तर त्याला अल्फा म्हणतो, अल्फा नॅप्थेनॉल म्हणतो. सेकंड पोझिशन मध्ये असेल तर त्याला आपण बीटा नॅप्थेनॉल म्हणतो. तर हा कोणता नॅप्थेनॉल झाला, बीटा नॅप्थेनॉल. तर तुम्ही काय करायचं, या ठिकाणचा हायड्रोजन आणि इथं सीएल, इथं पॅरा पोझिशनचा नाही रेझोनन्स केलं तर याच ठिकाणी निगेटिव्ह येतो. तर इथला हायड्रोजन आणि इथला सीएल बाहेर जाईल, तर काय तयार होईल, हा झाला बीटा नॅप्थेनॉल. इथं एन डबल बॉन्ड एन, असं तयार होईल. बीटा नॅप्थेनॉल घेतला तर कोणत्या कलरचा डाय तयार होतो, रेड कलर डाय. कोणत्या कलरचा डाय तयार होतो, रेड कलर डाय. समजलं सगळ्यांना, ओके. तर चला आता आपण
याची लिस्ट बनवू. जर आपण फिनॉल घेतला तर कोणत्या कलरचा डाय तयार होतो? ऑरेंज डाय. जर आपण एनिलीन घेतलं तर कोणत्या कलरचा डाय तयार होतो? येलो डाय. आणि जर आपण बीटा नॅथेनॉल घेतला तर कोणता कलरचा डाय तयार होतो? रेड कलर डाय. बघा प्रीवियस इयर क्वेश्चन्स बघा, या कन्सेप्टवर खूप वेळा क्वेश्चन्स विचारलेला आहे. कधी कधी तुम्हाला कलर्स दिले जातात आणि तो कंपाऊंड विचारतात किंवा फिनॉल रिएक्ट विथ बेन्झिन डायझोनियम क्लोराईड. मग फिनॉल रिएक्ट विथ म्हणलं तर फिनॉलच्या पॅरा पोझिशनला रिएक्ट करायचं, एनिलीनच्या पॅरा पोझिशनला रिएक्ट करायचा, पण बीटा नॅप्थेनॉलचं शेजारचं हायड्रोजन संग रिएक्ट करायचं. समजलं? ओके, हा होता छोटासा व्हिडिओ ऑन ऍझो कपलिंग. आणि तिथं डायझो ऍझो ग्रुप काय होतो? रिटेन्ड होतो. याच्यानंतर एक छोटासा व्हिडिओ ॲरोमॅटिक कंपाऊंडवर आपण बघू, म्हणजे ॲरोमॅटिक कंपाऊंडच्या त्याच्या रिॲक्शन्स, ॲनिलीनच्या रिॲक्शन्स. काही अडचण असेल तर मला नक्की कळवा. थँक्यू.